गुड मॉर्निंग मित्रांनो, 9:30 वाजलेत आणि आम्ही आता तिरुपतीमधून चेकआउट केलेला आहे आणि निघालो आहे टुवर्ड्स गोल्डन टेम्पल. कुठलं रे? लक्ष्मीनारायण गोल्डन टेम्पल, वेल्लूरू. 2.5 तास लागणार म्हणते. किती किलोमीटर आहे? 117 किलोमीटर आहे. चला सुरू करूया. हायवेला लागलेलो आहे आता. बरोबर 9:40 झालेले आहेत आणि आपलं टोटल किलोमीटर आतापर्यंत झालेलं आहे 914 किलोमीटर. चला, ट्रॅफिक जाम झालेला आहे. ट्रॅफिक जाम. सर्कल असल्यामुळे ट्रॅफिक जाम झालेलं आहे. लोक वाटेल तसे गाड्या घालायला लागलेत. तिकडनं एक रोड आहे, इकडनं तर दिसत नाही रोड, त्यामुळे फुल ऑन ट्रॅफिक जाम. केवढं ट्रॅफिक जाम झाले. लाईनच लाईन, फुल ऑन ट्रॅफिक जाम. सिक्स लेन रोड सुरू झालेला आहे आता. इथून आपल्याला हा कंटिन्यू 61 किलोमीटर कंटिन्यू जायचंय. त्यानंतर टर्न आहे. मस्त रोड 6 लेन. इकडं डोंगरच डोंगर आहेत चारी बाजूनी आणि आपण मध्ये मस्तपैकी क्रूज कंट्रोल लावून घुमी. हिमाचलचं फिलिंग आंध्र प्रदेशमध्ये. डोंगर पांढरे पाहिजे. रस्ता एक नंबर. फक्त जरासं त्यांनी प्लेन केलेला नाही रस्ता, त्यामुळं स्टेअरिंग व्हायब्रेट होते 100च्या वर. एकदम फॉरेनला आलेलं फिलिंग, फॉरेनला गाडी चालवल्याचं फिलिंग यायला लागलं. गाडी आहे ही, बस आहे. तिरुपती टू बेंगलोर. मस्त गाडी. वेल्लोरला जायला राईड घेतलेला आहे आणि सिंगल रोड सुरू झालेला आहे. तर हा 30 किलोमीटर सिंगल रोड आहे. पेट्रोल पंप नाहीत, काय नाहीत. 1000 किलोमीटर कंप्लीट. ह्या ट्रिपचे आमचे 1000 किलोमीटर कंप्लीट झालेलं आहे. आम्ही आता वेल्लोरमध्ये पोचलो आहे. तर आता युनिव्हर्सिटी वगैरे भरपूर आहेत. युनिव्हर्सिटी म्हणजे कॉलेजेस भरपूर आहेत. मोठी मोठी कॉलेज आहेत, मोठी शाळा आहे, इंटरनॅशनल स्कूल्स आहेत. पहिली एवढी मोठी ट्रिप आमची या गाडीतून. 1000 किलोमीटर कंप्लीटेड इन 2 days ओनली. कमी जायचे मला. बरं झालेत आमची. मी वेल्लूरमधून नॅशनल हायवे 48 वर लागलेलो आहे आणि इथं 6 किलोमीटर ह्याच हायवेवरून जाऊन मग लेफ्ट घ्यायचं आहे. आणि टोटल किती किलोमीटर राहिले आहे सागर? 17 किलोमीटर अजून आहे. म्हणजे अजून एक 20-25 मिनटं लागतील आम्हाला पोहोचायला. मेन हायवेवरनं लेफ्ट घेतलाय. 1.25 किलोमीटर नंतर परत अजून एक लेफ्ट घ्यायचा आहे आपल्याला. हा आता सिंगल रोड परत सुरू झालेला आहे. हा पूर्ण हायवे त्या देवळापर्यंत सिंगल रोडच असणार आहे. एकदम पन्हाळ्याचा फील आलेला आहे या रोडवरती. पन्हाळ्याला निघाल्यासारखा फील. फॉरेनवरनं पन्हाळ्यावर आलेला आपण आता. अभिषेक सेवा
एक्झिट होती. तर पार्किंग आहे आतमध्ये. आम्ही पोचलेलो आहे आत्ता वाजलेत बरोबर 11:15 आणि 12:30 वाजता बंद होते. हे पार्किंग आहे. काय पार्किंग आहे विषय पार्किंग कवर्ड पार्किंग नाही रे, पुढे जाऊन ओपन आहे. दादा उठा की उतरायचं रे, पुढे जाऊन पार्किंग करून. तेच की आम्ही डायरेक्ट जातो. इथं नाही आत वाटतं. टॉयलेट परत बाहेर आलो काय? होय, इकडे पार्किंग बाहेर आलो रे. पार्किंग नाही, बाहेर आहे ते, बाहेर चालले ते. असं करतेस. परवा गावलंच 2 वेळा घरात माहितीये ना आमच्या रे. गाडी पार्किंग आहे, कार पार्किंग. तर गाडी पार्क केलेली आहे आपण. गाडी एवढी घाण झालेली आहे काय समजत बघा. लेअर दिसते काय पांढरा. गोल्डन टेम्पल इथून एंट्री आहे. इथून आतमध्ये जायचंय. पोपट झालेला आहे आमचा. मुंबईला अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला काही दाखवू शकत नाही. आम्ही बघतो आणि मग सांगतो काय होतं आत. मोबाईल आणि अलाउड नाही आहे. काय गाडीत आणलं आहे का? गोल्डन टेम्पलचं आमचं दर्शन झालेलं आहे. टेम्पल 1 नंबर केलेला आहे. फक्त कॅमेरा मोबाईल काय अलाउड नाही, त्यामुळे जर असं आमचं पब्लिक नाराज झाले. कारण आत फोटो काढायला भरपूर म्हणजे मस्त जागा भरपूर होत्या फोटो काढण्यासाठी. तर अजिबात हे नाही. आणि सगळीकडे पैसे. तुम्हाला फोटो काढायचा आहे, पैसे द्या, फोटो काढा. 150 रुपये. हे काय पटलेलं नाही आहे आपल्याला, त्यामुळं आम्ही काय फोटो काढलेलं नाही. चला आता 2 वर्ष आम्ही आता परत बॅक टू कुठलं गाव रे ते तिरम शंकराचं एक ते ईशा फाउंडेशनचा जो आदियोगी हे आहे स्टॅच्यू आहे, तो स्टॅच्यू बघायला आम्ही निघालेलो आहे. आदियोगीसारखं निघालो. चला NH48 ला आम्ही लागलेलो आत्ता. 1:15 वाजलेला आहे. हा रोड पण जरासा खराबच आहे, कारण रोडला प्लेन नाही आहे रोड, त्यामुळे गाडी व्हायब्रेट होते जास्त 100च्या वर. आणि आता कुठेतरी लंच करून आपली पुढची जर्नी सुरू ठेवायची आहे. इकडं मस्त पाणी आहे. आणि लवकरच आपण स्टॉप घ्यायचा आहे जेवायला. आम्हाला भूक लागली आहे आमच्या. चला जेवायला. आर्याज रेस्टॉरंटला आम्ही आता थांबलेलो आहे. आर्याज रेस्टॉरंट प्युअर व्हेजला आम्ही आता थांबलेलो आहे लंचसाठी. सगळ्यांना भुका लागल्या, मला तर जास्त लागले. जेवून भेटू. आम्ही आता आर्याज प्युअर व्हेज रेस्टॉरंटला थांबलेलो. तर एवढं स्पायसी जेवण होतं, सगळ्यांच्या नाकातनं धूर आलेला आहे. त्यामुळे आता सगळ्यांनी मिल्कशेक वगैरे मागवलेलं आहे. एवढं तर केलंच नाही. भाऊ अजून जेवा लागलं. जेवा लागलं भाऊ आमचा. आता वाजलेले आहेत 2:30, म्हणजे 2:20 झालेत. आणि आमचा आत्ता लंच झालेला आहे. तिथून आम्ही आदियोगी शिवा बेंगलोरच्या पुढे झालेला आहे, तिथं निघालो. 4 तास लागणार म्हणतं, म्हणजे 4, 5, 6, 5:30 पर्यंत आम्ही पोहोचीन असं वाटतं. बघू किती वाजतात. चलो गाडीत बसून